नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आय होप तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदात असाल. तर वेलकम बॅक टू माय चॅनल. बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, काही वेळेस जेव्हा आपण भाज्या मार्केटमधून आणतो काही कारणास्तव किंवा काही घाईमुळे किंवा टाईम नसल्यामुळे आपण काय करतो, ॲज इट इज त्याला फ्रीजमध्ये आहे तसं ठेवतो. पण तसं केल्याने काय होतं की त्या भाज्या जास्त दिवस टिकत नाहीत, त्या लगेच खराब होतात. मग आपण आहे तशाच जर भाज्या लगेच दुसऱ्या दिवशी करायला घेतल्या काही वेळाआधी, तर त्या एवढ्या काही व्यवस्थित निवडल्याही जात नाही. त्याचं एवढं काही त्याला स्वच्छ धुतलंही जात नाही आणि तसंच घाईघाईत भाजी केली जाते. तसं न करता आपण त्याला काहीतरी वेळ देऊन व्यवस्थित त्याला निवडून घेऊन, त्याला धुवून घेऊन आणि त्याला चांगलं कोरडं करून मग फ्रीजमध्ये ठेवणं हे अपेक्षित आहे. तर मीही असंच करते. बघा मंडळी, आज होता संडे. मी काय करते, मी काही एकदम अशा सगळ्याच भाज्या एकदम आणत नाही. मी वीकली भाज्या, फ्रेश भाज्या आणते. मी या ठिकाणी नेक्स्ट वीकसाठी 3च भाज्या आणल्या होत्या. त्यामध्ये गवार, मेथी आणि पालक. मग बाकी आपण कडधान्य करतो किंवा कधी बटाटा करतो किंवा कधी इडली करतो, काहीतरी स्नॅक्स करतो. त्यासाठी मी या वीकसाठी 3च भाज्या आणल्या होत्या. त्यामध्ये पण मी गवार जी आहे, ती गवार तर आपण कट करून ठेवू शकत नाही, कारण जर गवार आपण कट केली तर ती काळी पडणार. पण तरीही गवारमध्येही ज्या पण शेंगा चांगल्या आहेत मी त्या इथे काढून ठेवणार आहे. त्यानंतर मेथी आणि पालक हे सुद्धा मी इथे छान निवडून घेणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हेजिटेबल्स क्लिनिंग आणि भाज्या आणल्यानंतर आपण तशाच न ठेवता त्या कशा निवडायच्या, स्वच्छ करून त्या ड्राय करायच्या आणि मग फ्रीजमध्ये ठेवायच्या, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघू शकता की मी आता या ठिकाणी मेथी निवडत आहे. पण त्याआधी मेथी निवडतानाही मी एकतर ती खाली एकतर चटई टाकली आहे, ज्यावर मी स्वतः बसलेली आहे. आणि मी जे आपलं पोतं जे असतं कडधान्याचं, तर ते मी पोतं एक घेतलेलं आहे. मी ते नेहमीच घेत असते. त्याच्यावर मी भाजी ठेवली आहे आणि मी साईडला सुपली ठेवली आहे आणि कॅरी बॅगही ठेवली आहे की सगळं नंतर भाजी निवडल्यानंतर जे पण काड्या, जे पण कचरा जमा होईल तर त्याच्यामध्ये टाकता येईल लगेचच. तर ह्यामुळे काय होतं की घरही घाण होत नाही. नाहीतर भाजी आपण ॲज इट इज लादीवर, फरशीवर किंवा चटईवर टाकली तर ते 100% त्याची माती काही जे असेल ते तिथं पडणार आणि त्याच्यामुळे ते घाण होणार. त्याच्यामुळे तुम्हीही असं पोतं घेऊन किंवा काहीही त्याच्या खाली ठेवून त्याच्यावर मग भाजी ठेवत जा. तर आता या ठिकाणी मी काड्यासुद्धा असं कुठेही टाकत नाही आहे लगेचच. तर त्या मी काय करणार आहे, असं सुपलीमध्ये सगळं कलेक्ट करणार. एकदा का त्या सुपलीमध्ये काड्या भरपूर झाल्या का मी ते लगेचच कॅरी बॅगमध्ये डिस्कार्ड करणार. तर ह्यामुळे काय होतं की घरही घाण होत नाही, स्वच्छ राहतं आणि नीटनेटकेपणाही राहतो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
बघा मंडळी, या ठिकाणी आता माझी मेथी पूर्णपणे निवडून झालेली आहे आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की जसं मी आता मेथी निवडून झाल्यानंतर त्याच्या जे पण काही काड्या होत्या त्या काड्या आणि कचरा सगळा मी या कॅरी बॅगमध्ये डिस्कार्ड केलेला आहे. आणि या ठिकाणी मी आता पालक निवडण्यासाठी घेतलेला आहे. सेम पालकाच्या ज्या पण काड्या आहेत तर त्या मी आता या सुपलीमध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर सुपलीमध्ये जमा झाल्यानंतर मी या कॅरी बॅगने डिस्कार्ड करणार आहे. तर हे एका व्यवस्थित आणि नीट व्यवस्थित आपल्या काय होतात, भाज्यासुद्धा स्वच्छ होतात आणि घाणही होत नाही. तर पालकही निवडताना मी पालकाचे पानं बघूनच घेत आहे. तर काही जे पानं खराब आहेत तर ते काही मी घेत नाही आहे. तर बघा आता या ठिकाणी मी पालक निवडत आहे. तर बघा मंडळी, आता इथे माझ्या भाज्या निवडून झालेल्या आहेत आणि आता मी या ठिकाणी या सगळ्या भाज्या वॉश करून घेणार आहे. तर आता इथे मी मेथी स्वच्छ करत आहे. तर त्या प्रकारे मी पालकसुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि गवारसुद्धा धुवून घेणार आहे.
ठिकाणी आपल्या भाज्या स्वच्छ करून झाल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. टेक केअर. मस्त रहा, आनंदी रहा.